कितके वाजले माझी हाडा खेळी झाली कधी वाट बघतोय ये बसा वाईट माका जंगलातच बोलत कधी शॉपिंग नाही कधी फिराक नाही खडे नाही मी काय म्हणतो आल्या ना माका भरपूर पैसे मॉप पैसे गावतले मग आपण परवा पिक्चराक जाऊया फिराक जाऊया मार्केटात तुका वया तुका काय काय वया झाला सगळा घे इतके पैसे खडेच हाडतलं अगो माका ना मोठा काम गावलेला पिक्चरात रोल गावलेलो बघ आल्या भरपूर मॉप पैसे गावतले चल बाय हो वाय थांब माका माझी ओढणी दी किती आठवण तुझी आठवण म्हणाली तुझी आठवण माका 2 दिवस स्वतः येतली ना बाय आंबट रे रुंबाट रे थांबा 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 आमच्या पाहुणे का त्याला शूटिंग करूच्या साक्षी मारे आई नका बाई ना आई नका बाई ना बघितलंय असं आई नका बाई ना आई नका बाई ना अगो यो तो गावड्यांचो बाबलो सध्या रिकामी असा ना काम ना धंदो पैसे लाई करू सवय घालता पोरांका लागी करू आईच्या गावात गावात